नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत अस्सल मालवणी झणझणीत असं भेंडीचं सार. तेव्हा हे सार कसं करायचं यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे भेंडे आहेत ना, ह्याचं मी सार करणार आहे. आता आपण टोमॅटो सार बघितलं, नंतर ते टोमॅटो सार हिरव्या मिरचीचं सार बघितलं आणि मसाला टाकून सार बघितलं की नाही. मग आता ह्या भेंड्यांचं सार कसं करायचं तर त्याच्यासाठी मी 4 भेंडे घेतले आहेत. आणि बघा जास्त नाही, छोटी वाटीभर खोबरं घेतलं आहे, एक थोडंसं आलं, 2च लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, पाव कांदा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे मसाला, हळद आणि हे धणे आणि मी बडीशेप चिमूटभर भिजत घातले. हे सगळं मिश्रण मी मिक्सरला लावणार आहे. जसं आपण माशाचं सार करतो ना त्या पद्धतीने हे सार म्हणजे वाटप करायचं याचं. आणि त्याच्यामध्ये हे भेंडे नंतर मग जरा भाजून घ्यायचे आणि हे भेंडे त्यात सोडायचे आहेत. तर त्यासाठी हे मी 4च भेंडे घेतले आहेत, कारण जास्त सार करणार नाही आहे, थोडंसंच करणार आहे, 5-6 पेले. त्यासाठी हे 4 भेंडे हे मी आता चिरून घेते आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते. सारासाठी भेंडे कापून घेते. एकदम बारीक नाही कापायचे, मिडियम आकारचे असे कापायचे. बघा हे असं आतमध्ये बघायचं कीड वगैरे असेल तर, पण या गावठी भेंड्यांमध्ये सहसा कीड नसते. बघा असं. आणि थोडेसे मी कढईमध्ये जरा गरम करून घेणार आहे. हे असे भेंडे, हे 4ही भेंडे मी चिरून घेते. हा भेंडा ना जसा जून आहे, हा जून असला ते भेंडा त्याच्यामध्ये घालायचा. त्याच्यामधल्या ह्या बिया असतात ना, त्या सारामधल्या बिया खूप चांगल्या लागतात. हे बघा, हा जरासा जून भेंडे 2 मला मिळाले, ते मी मुद्दाम या सारासाठी मी ठेवलेत. म्हणजे सारासाठी जून चालतील. मी एकदम खूप जून नाही, थोडेसे जून असतात ना असे पण चालतात. आणि भाजीसाठी कोवळेच हवेत. हो, तर हे मी भेंडे चिरून घेतले. आता मी ते कढईमध्ये जरा गरम करते. हो का, हे सारासाठी 4 भेंडे घेतले होते ना, तर थोडेसे जून आहेत म्हणून मी परतून घेणार आहे ते. तर त्यासाठी मी कढई तापत ठेवली आहे आणि कढईमध्ये ही भेंडे घालून ठेवते. आणि इकडे काय करते बघा, तोपर्यंत हे वाटप थोडंसं होतं. वाटप तुम्हाला सांगितलं, म्हणजे एक छोटी वाटीभर खोबरं घेतलं होतं आणि सगळा मसाला वगैरे सगळं मिक्स केलं आहे. आता मी हे वाटप लावून घेते. तोपर्यंत हे भेंडे काय असतील जरा आपल्याला हे परतून घ्यायचे की लगेच मग सार इकडे फोडणीला घालणार. म्हणजे दोन्ही काम कसे होतील, पटकन होतील. सारखं काय जास्त वेळ लागत नाही. आणि हे काही जास्त आपल्याला करपायचं नाही, तर भाजायचं नाही आहे. ही भेंडी थोडीशी परतून घ्यायची आहे, कारण ते जून आहेत ना भेंडे, म्हणून. एकदम खूप जून नाही ते बघा, म्हणजे काय काय जे जून आहेत ते बघा असे थोडेसे हे होतात, असे म्हणजे निघतात असे. आणि जे कोवळे असतात ना ते असेच राहतात. तर ते त्यात 2 भेंडे थोडे जून होते आणि 2 कोवळे असे, ते मी 4 भेंडे घेतले ते. तर ते जरा गरम होऊ दे, तोपर्यंत मी मिक्सर लावून घेते. पण माशाचं वाटप बारीक करतो की नाही, तसंच आपल्याला बारीक करायचं आहे. तर साराची फोडणी करण्यासाठी मी टोप ठेवला आहे गरम करत. हे बघा, ही भेंडी जरा वेळ नुसार गॅस काढून टाकला, चांगली जरा म्हणजे भाजली आहे ही. आता हे वाटप बघा, थोडंसं वाटप तुम्हाला सांगितलं. ह्याच्यामध्ये अगदी 5-6 पेले चांगलं सार होईल याच्यामध्ये. भेंडी सारात कमी जास्त घ्यायची असं काय आहे काय? असं काय नाही, पण त्याचा थोडासा भेंडीचं म्हणजे हे यायला, स्वाद यायला पाहिजे हातमध्ये, म्हणून आपण भेंडी कमीत कमी 4 तरी घ्यायच्या. आणि ती मग साराबरोबर खाते छान लागते भेंडी सगळ्यांनाच आवडते. भेंडीची भाजी ही आपल्या शरीराला खूपच उपयोगाची आहे, त्यामुळे खायलाच पाहिजे सगळ्यांनी. लहान मुलांपासून सगळ्यांना भेंडीची भाजी आवडते. आपण भेंडीची मसाला टाकून भाजी करतो, मिरची टाकून भाजी करतो. आता एक वेगळ्या प्रकार साराचा, हा पूर्वी लोक करायची. पूर्वी काय टॉमॅटो नव्हते लोकांकडे. आता हे 40-45 वर्षांनी टॉमॅटो यायला लागले. म्हणजे गरीब लोक तर काय टॉमॅटो खायची नाहीत गावामध्ये. शहरामध्ये मिळत होते. मग आता काय त्यावेळेला असं हे टॉमॅटो सार किंवा कारल्याचं पण सार करायचे. कारली आमटीचं नसेल तर थोडंसं 1-2 कारली असतील तर ती परतून घेऊन त्याचं पण सार करायचं. हे तर 2 चमचे तेल टाकले याच्यामध्ये. आता हे बघा, फोडणीसाठी मी हे घालणार आहे, मोहरी घालणार आहे, हिंग घालणार आहे आणि 2च लसणीच्या पाकळ्या घेतल्या, जास्त घेतल्या नाही कारण कडवट पण येईल म्हणून. आणि थोडासा कांदा किंचित आणि 3-4 ह्याची पानं कढीपत्त्याची. आणि हे नंतर घालणार आहे कोकमा आणि कोथिंबीर. तर आता तेल तापलं आहे, मी थोडासा हे टाकते मोहरी, हे बघा किंचित टाकायचे.
एवढी चांगले तेल तापलं आहे. मी आता गॅस कमी करते आणि हिंग घालते. आता हे लसूण आणि कांदा आणि कढीपत्ता हे चांगलं आपण परतून घ्यायचं. लसूण चांगली भाजली पाहिजे तेलामध्ये. आता गॅस मोठा करते. आता मी हे वाटप आहे ते वाटप त्याच्यामध्ये ओतणार आहे. आता त्यानंतर तुम्हाला किती आमटी करायची आहे त्याप्रमाणे आपण काय करायचं आहे, आतमध्ये पाणी घालायचं आहे. आणि घेताना गरम पाणी घ्यायचं नाही. गरम पाणी घ्यायचं म्हणजे कसं गॅस पण आपला कमी लागतो, पटकन आमटीला कड येतो, जास्त वेळ लागत नाही कड येण्यासाठी, म्हणून आपण गरम पाणी घ्यायचं. झटपट होणारा प्रकार आहे हा. घट्ट आहे जरासं, अजून मी पाणी घालते. आता ह्याला उकळ येईल ना, उकळ आला की नंतर मग आपण हे टाकायचं. आता मी मीठ टाकते. मीठ आता याला गरम पाणी घातल्यामुळे लगेच उकळ आला बघा. साराला छान आता उकळी आली नाही. छान उकळी आली. आता हे सारच साधं वाटते कारण वाटप तेच आहे ना. आता मी 4-5 कोकमं टाकते आणि हा भाजलेला भेंडा. आता भेंडा घातल्यानंतर जेव्हा उकळी येईल ना तेव्हा त्याचा भेंड्याचा एक सुंदर साराचा वास असा त्याला येईल बघा. चांगला सुवास येणार याला, कारण भेंड्याची त्याची चव वेगळी असते भेंड्याची परत ना. तर अशाच प्रकारे आपल्याला गोलमा असतो ना, सुका तो काय जवळा म्हणतात, तर त्याचं पण सार ह्याच पद्धतीने तो जवळा ह्याच्यात टाकायचा. कारल्याचं सार करतात ते कारलं भाजून अशाच पद्धतीने ह्याच्यामध्ये सोडायचं. हे बघा आता चांगली याला उकळी येते. आता आपले सार झालं आहे तयार. जास्त वेळ काय त्याला उकडायची गरज नाही आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर आहे ना ठेवलेली, ती वरून मी कोथिंबीर घालते. तर आपलं भेंड्याचं सार तयार झालं आहे. या पद्धतीने बघा तुम्ही पण काहीतरी म्हणजे आमटी वेगळंच आता म्हणजे वेगळी काहीतरी आमटी असायला हवी. रोज रोज डाळीचा कंटाळा येतो किंवा मसाल्याचा खाऊन कंटाळा येतो. त्याला आपण टॉमॅटो सार पण आपण केलेलं असतं आठवड्यातनं एकदा. मग अशा वेळेला काय करायचं, तर भेंडे असतील आपण पटकन भेंड्याचे आपण हे सार करू शकतो. तर अशा प्रकारे सार तुम्ही करून बघा. हे भाकरीवर खायला, चपातीबरोबर किंवा भातावर सुद्धा सुंदर लागतं खायला. तर मित्रांनो, झणझणीत असं भेंडीचं सार हे आता तयार झालेलं आहे. कोकणामध्ये सर्रास बनवला जाणारा हा प्रकार आहे पावसाळ्यामध्ये. तर तुम्ही पण अशा प्रकारे भेंडीचं सार नक्की करून बघा. ते कसं झालं हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच चॅनलवरील इतरही पारंपरिक मालवणी पदार्थ तसेच आधुनिक पदार्थ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.